म्हणजे स्वतःच्या शहाणपणानं कधी कधी माणूस असं करतो. आणि मी एवढं प्रामाणिकपणे सांगायचं कारण एकच आहे की तुम्ही सगळे अजून खूप लहान आहेत आणि तुम्हाला सगळ्यांना ह्या वयात जर या गोष्टी एवढ्या प्रामाणिकपणा समजला तर तुमच्यात बदल होऊ शकेल. यानंतर काही वेळेस असं असतं की काही माणसं आपल्याला कायमच मदत करत असतात. तसंच माझ्या आजीचं होतं. जनरली म्हातारा माणूस म्हटलं का गावाकडं त्याला कोणी भेटायला आलं का धर ये 10 रुपये राहू दे, धर ये 30 रुपये राहू दे तुला चोळी घ्यायला. तर मी जेव्हा कधी 6 महिन्यातून एकदा जाईल तेव्हा माझी आई काहीतरी 130-40 रुपये जमा केलेले असायचे आजीनं आणि ती म्हणायची भाऊ हे 40 रुपये घे पण अभ्यास कर. आणि ती खूप मोठ्या अभिमानानं लोकांना सांगायची माझा भरत्या कलेक्टरच्या परीक्षेचा अभ्यास करतोय. लोकांना वाटायचं नातू तर कामातून गेलाच गेला पण आता आजी पण गेली वाटतं. कारण काय आता कलेक्टरच्या परीक्षेचा अभ्यास म्हणजे आपल्या तिकडे कलेक्टर बिलेक्टर असं कधी म्हणतात माहिती आहे का? काही आपण घरच्यांचं काम ऐकलं नाही तर घरचे म्हणतात लय शहाणा झाला का कलेक्टर होणार आहे का वय जनावर सोड. म्हणजे असं आपल्या तिकडे एक जनरली ट्रेंड असतो. मग याच्यामध्ये बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की मला इंग्रजी येत नाही, माझी आर्थिक परिस्थिती नाही, या सगळ्यांच्याच पळवाटा असतात. मला आयुष्यात इंग्रजीला कधीच 50च्या वरती मार्क पडले नाही, कधीच नाही म्हणजे कधीच नाही. 35 मार्क होते 10वीला आणि सगळ्यात हायेस्ट मार्क माझे 46 आहेत. त्याच्यावरती मी कधीच गेलेलो नाही इंग्रजीला. तर UPSCचा इंटरव्ह्यू काहीतरी इंग्लिशमध्ये असतो वगैरे असं म्हणतात आणि तो इंग्लिशमध्येच असतो. मागच्या वर्षी मी इंटरव्ह्यू दिला होता UPSCचा. इंटरव्ह्यूला गेलो आणि शशी त्रिपाठी नावाची एक बाई समोर बसली होती. ती भारताची कॅनडातली ॲम्बॅसेडर होती. तिचं वय 65 वर्षाच्या पुढं होतं. गेलो आणि तिला पाहिलं खूप खुश झालो. म्हटलं इथं आपल्या आजीसारखीच दिसती ना, आपल्या आजीला आपण किती वेळेस फसवलंय म्हटलं. म्हटलं हिला फसवणं काहीच अवघड नाही. गेलो आणि तिनं मला प्रश्न विचारायला सुरुवात केली. मी तिला फसवायला सुरुवात केली आणि बऱ्याच टापा मारल्या. 40 मिनिटं इंटरव्ह्यू झाला. 15 दिवसानं रिझल्ट आला आणि नंतर समजलं का तिनं आपल्याला फसवलंय. म्हणजे जनरली आपल्या डोक्यात जे एक असतं ना म्हातारे माणसं वेडे असतात त्यांना काय कळतंय, माझ्या स्वतःच्या डोक्यात तसंच होतं आणि मी त्याच पद्धतीनं फसवलं होतं मागच्या वर्षी. यावर्षी परत इंटरव्ह्यूला क्वालिफाय झालो. मागच्या वर्षी इंग्रजीची एकदम बोंबाबोंब होती कारण इंग्रजी खरोखर काही येतच नव्हतं आणि अजूनही येतं आहे अशातला भाग नाही अजूनही खरोखर येत नाही. पण ह्या वर्षी म्हटलं थोडंसं इंग्रजीची प्रॅक्टिस करावी. आपल्या ग्रामीण भागात पूर्ण इंग्रजीची प्रॅक्टिस करतात पण ती कशी मी मागच्या वर्षी केली होती. मधून बोलायचो कोणाशी बी आणि पाहता पाहता 2-3 दिवसात गेलं ना जमून. म्हणजे अजिबात येत नव्हतं. जेवढं पाहिजे तेवढं जमायला लागलं. म्हणजे ते सायकल चालवल्यासारखं एकदा दोनदा पडलो लगेच नंतर 2-3 किलोमीटर निघून गेलो. म्हटलं आपल्याला हे जमून जाईल प्रकार. 6 एप्रिलला माझा इंटरव्ह्यू होता. 5 एप्रिलला काय मला रात्रभर झोपच आली नाही कारण एवढा मोठा कलेक्टरचा इंटरव्ह्यू म्हणजे झोप येणं शक्यच नव्हतं. मागच्या वर्षी काय टाय वगैरे लावला नव्हता. मागच्या वर्षी म्हणण्यापेक्षा जीवनात याच्या आधी कधीच टाय लावला नव्हता. काहीच लोकांनी मला सल्ला दिला होता यावर्षी की एवढा मोठा इंटरव्ह्यू द्यायला चाललाय टाय लावून जा. म्हणून मी 180 रुपयाचा एक टाय विकत घेऊन गेलो होतो. 5:30लाच उठलो 6 एप्रिलला आणि टाय लावायला सुरुवात केली. 2-3 वेळेस असा आडवा तिडवा प्रकार केला. कॉन्फिडन्स जरा जास्त होता मला, ओव्हर कॉन्फिडन्स असतो कधी कधी. तर ते इकडनं घाल तिकडनं घाल पण ते काही जमलंच नाही कारण ते खालची दोरीसारखं असतं ते सारखं शेपटासारखं लोंबायचं. आणि कोणाला जर फोन करून विचारावा की टाय कसा लावतात तर तो सांगेल डावीकडची गाठ उजवीकडे घे आणि मधून सोड. एवढे आपण शहाणे नाही. त्यापेक्षा म्हटलं जाऊ द्या हे लोंबते हे कापून टाकू. समोरचा माणूस थोडंच उठून म्हणणार आहे का आतल्या साईडनं कसं आहे ते दाखव. सहा एप्रिललाच 11 वाजता तो तसा कापलेला टाय लावून आतमध्ये गेलो आणि पुन्हा यावर्षी माझ्यासमोर म्हातारीच माणसं सगळे बसलेले होते 6. पण यावर्षी एक ठरवलं होतं यांना जर वेड्यात काढलं ते आपल्याला आयुष्यभरासाठी वेड्यात काढतील म्हटलं. आणि त्यातल्या त्याच्या यावर्षी थोडंसं इंग्रजी बऱ्यापैकी बोलता येत होतं. हे म्हातारे माणसं म्हणजे कधीतरी 1965-70 मध्ये कलेक्टर झालेले की ज्यांनी 40-40 वर्ष देशाचा कारभार चालवला आहे. असे 6 माणसं म्हणजे 240 वर्षाचा अनुभव आणि माझं वय 30 वर्ष. म्हटलं आता यांना काय वेड्यात काढणार आहे. त्यामुळं आज गेलो आणि एकदम गरिबासारखा बसलो यावर्षी. मागच्या वर्षी जरा कॉन्फिडन्स जास्त होता, यावर्षी एकदम असा बसलो. त्यांनी पहिलाच प्रश्न विचारला, भारत सरकार अलीकडील काळात बरेच रस्ते बांधते, पैसे कुठून येतात. उत्तर मला एकदम परफेक्ट माहीत होतं की डिझेल आणि पेट्रोलवर टॅक्स लावतात आणि याच्यात नाही येतात. पण म्हटलं जर हे चुकलं तर यांना फसवल्यासारखं होईल. म्हटलं सॉरी सर आय डोंट नो. मग त्या चेअरमनच सांगितलं की हे असं असं असतंय. मनातल्या मनात म्हटलं हे येत होतं पण कशाला उगाच म्हटलं जर चुकलं तर. नंतर त्यांनी मला नाशिकची काही माहिती विचारली, मुंबई वगैरेचं विचारलं, ग्लोबल वॉर्मिंग, ग्रीन हाऊस इफेक्ट असे काही प्रकार विचारले. शेरशास्त्रीनं काही इतिहास काळात रस्ते बांधले होते ते का बांधले वगैरे ते विचारलं. माझा इतिहास चांगला होता त्यामुळे मला या सगळ्या गोष्टी येऊन गेल्या. नंतर महिलांचं पंचायत राजमधलं रिझर्वेशन असं काही विचारलं.
आणि हॉबी नावाचा एक प्रकार असतो तो विचारायला सुरुवात केली. म्हणे तुला काहीच हॉबी नाही का? आता मला हॉबी होत्या 10वीपर्यंत, पण त्या कोणत्या? गोट्या गोट्या खेळणे, काचा खेळणे, कोया खेळणे. पण ह्या हॉबी काय त्यांना माहीत नसतात. त्यांना माहीत कोणत्या असतात? कुकिंग, गार्डनिंग, म्युझिक, म्हणजे म्युझिक ऐकणं. ते म्युझिक ऐकणे मला थोडंसं माहीत होतं, पण ते एकाच टाईपचं ला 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 असं काहीतरी. आणि ते समजणं एवढं ते शहाणे नव्हते, किंवा मी तेवढा शहाणा नव्हतं त्यांना हे ला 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 समजून सांगायला. म्हणून मी काहीच हॉबी लिहिली नव्हती. तरी त्यांनी विचारलं तुला काहीच हॉबी नाही का? म्हटलो नाही सर, काहीच नाही. ते म्हणून रिकाम्या वेळात काय करतो? म्हटलं द्या थोडंसं सांगून की शेतीचं काहीतरी करतो आहे. मग मी म्हटलं सर मी रिकाम्या वेळात आईवडिलांना शेतात मदत करतो. मग मला असं अपेक्षित होतं की ते विचारतील तुमच्या घरी किती बैल आहे, नांगर कसा असतो, वखर कसा असतो. पण तो म्हातारा माझ्यापेक्षा जास्त हुशार होता. तो म्हटला किमान आधारभूत किंमत म्हणजे काय, ते कोण ठरवतं, का ठरवतं आणि किती पिकांसाठी ठरवतं. म्हटलं आयडिया केली, खड्ड्यात गेली. पण सुदैवानं या गोष्टी थोड्याशा मी वाचल्या होत्या. जेवढं येत होतं तेवढं प्रामाणिकपणे सांगितलं, आणि बाकीचं त्या माणसानं मला सांगितलं की असं नाही, असं असं आहे. मग शेवटचा प्रश्न त्यांनी मला विचारला, जर कदाचित तू झाला किंवा तुला आम्ही जर संधी दिली तर तू काय करशील? मागच्या वर्षी त्या बाईनं मला असंच विचारलं होतं, तुला संधी दिली तर काय करशील? मग मी सांगून दिलं होतं शहरात हे करील, शहरात ते करील. कारण मला लहानपणापासूनच शहराचं लय अट्रॅक्शन होतं. गावात 2च गाड्या यायच्या, त्याच्यामुळे मला जास्त गाड्या पाहिल्या तरी खूप आनंद व्हायचा. म्हणून मी शहरातलं सगळं सांगितलं होतं. पण यावर्षी असं लक्षात ठेवलं होतं, म्हटलं आपण जिथनं आलो तिथलं काहीतरी सांगू, त्यातून थोडा फरक पडला तर पडला. म्हणून मला शेवटचा प्रश्न विचारला की तुम्ही काय कराल जर झाले तर? तेव्हा म्हटलं की मी ग्रामीण भागामध्ये तरुणांमध्ये काहीतरी प्रेरणादायक कार्य करेल, किंवा त्यातनं त्यांच्या जीवनावर बदल घडेल असं काहीतरी करण्याचा प्रयत्न करेल. आणि हा प्रश्न संपला. आणि तेव्हा इंटरव्ह्यूतनं बाहेर पडतानाच ठरवलं, म्हटलं कदाचित जर आपण चुकून यावर्षी पास झालो तर आपण ज्या भागातनं आलो आहे अशा भागातल्या कमीत कमी 2 लाख पोरांपर्यंत मी पोचेल, आणि त्याच्याचसाठी मी आज इथं उभा आहे. आणि 30 मेला माझं लग्न होऊनही मी 3-4 दिवसापासून रोज बाहेरच फिरतोय. आता घरच्यांची परिस्थिती अशी आहे, इतक्या दिवस घरच्यांना वाटायचं असा वेळा झाला आहे, आणि आता म्हणताय कामाला लागून पण वेळा झाला आहे. राहिला प्रश्न समाजाचा किंवा मधल्या काळामध्ये तुमच्यातला कोणताही माणूस कोणत्याही क्षेत्रामध्ये अभ्यासाला सुरुवात करेल किंवा एकदम वेडं होऊन झोकून देईल, तेव्हा त्याला बऱ्याच अडचणी येतील. मला स्वतःलाही खूप साऱ्या अडचणी आल्या. एवढ्या अडचणी आल्या की मी गावात दिवसा कधी जायचो नाही, कोणाला तोंड दाखवायचो नाही, काहीच करायचो नाही. आणि मधल्या काळात मी सारखं ट्रायल अँड एरर बेसिस शेतातले सगळे कामं जमताय का नाही हे पाहायचो. यावर्षी UPSCचा इंटरव्ह्यू दिला आणि घरी गेलो. आणि उन्हाळ्यात नांगरणीचे कामं असतात जनरली सगळ्या शेतकऱ्यांकडे, त्या लोखंडी नांगरानं ते सगळं करून घेतलं. म्हटलं जमतंय हे प्रकार, म्हटलं काहीच नाही झालं तर हे तरी करता येईल. आणि तेव्हाच यावर्षी कॉन्स्टेबलची मोठी भरती चालू होती. उन्हाळ्यात वाट्यावर झोपलो होतो. 2-3 जण गावातले शहाणे सुरते पोरं आले, जे 12वी-13वी पास झाले, त्यांनी पुन्हा सल्ला देऊन पाहिला. अजूनसुद्धा यावर्षी चांगली भरती म्हणे मोठी, उभा राहून पाय. आता म्हटलं यांना काय सांगावं, मी पोलीस कमिशनरचा इंटरव्ह्यू देऊन आलो आहे. पण जर ते तसं त्यांना सांगायला गेलं असतं तर म्हटले ते गेलाच कामातून. म्हणजे एवढी वाईट परिस्थिती उद्भवू शकते. आणि यातनं बऱ्याचदा आपल्याला स्वतःला सुद्धा कधी कधी वाटतं की मी खरोखर वेळा झालो का काय, असं मला स्वतःलाही वाटायचं. पण एकदा पास झाल्यानंतर समाजाच्या रिॲक्शन सांगतो. 6 मेला माझा रिझल्ट लागला. आणि आत्तापर्यंत गेल्या 10 वर्षात ज्यांनी मला कधी फोनही केला नव्हता किंवा काहीच केलं नव्हतं, त्यांनी लगेच 5 मिनिटातच फोन, बरं आहे का तू, कधी येतोय घरी, आम्हाला तुझा सत्कार करायचा आहे. म्हटलं यांनी एवढे दिवस आपल्याला त्रास दिला, आपण 4-5 दिवस तरी त्रास देऊ. म्हणून मी 10 मेपर्यंत गावालाच गेलो नाही. 10 मेला गावाला गेलो आणि त्या दिवशी तिथं संध्याकाळी सत्कार ठेवला होता. गावातला एक ज्येष्ठ माझ्या वडिलांच्या वर्गातला उठला क्लासमेट त्यांचा, आणि त्यानं बोलायला सुरुवात केली, भरत हा गावातला एक गुणवंत विद्यार्थी. तो पहिल्यापासूनच खूप हुशार होता. त्याची जिद्द आणि मेहनत पाहून तो गावातच नाही तर तालुक्याचं नाव रोशन करेल असं मला वाटत होतं. आणि हा माणूस कोणता होता माहिती का, जो सांगत होता की हा केस फेल गेली. पण मला पुन्हा तो समाज सुधारण्याचा तसा काहीतरी झटका आला. मी बोलायला उठलो आणि म्हटलं इतक्यात जे सांगत होते ते सगळं खोटं होतं. म्हटलं अशातला काहीच भाग नाही. म्हटलं कदाचित जर मी फेल झालो असतो तर यानं मला याच्या घरी जनावर वळायला सुद्धा ठेवलं नसतं. म्हटलं कदाचित त्याला थोडं वेळ वाईट वाटलं असेल, पण पुढच्या वेळेस तो दुसऱ्यांची तरी चांगलं वागले, एखादा अभ्यास करणारा विद्यार्थी असेल तर. म्हणजे समाजात माणसाला काहीच किंमत नाही आहे. तर आपण जे करतो किंवा जर काहीतरी अचिव्हमेंट झाली तर त्यालाच किंमत आहे. आता हे झालं, माणूस कलेक्टर होतो, पोलीस कमिशनर होतो, कोणी MBA होतो, कोणी तलाठी होतं. पण हे झाल्यानंतर आपण खरोखर एक चांगला माणूस होतो का?
मला काय वाटत नाही, कारण भारतामध्ये 4-5 हजार जवळपास कलेक्टर असतील, 4-5 हजार IPS पण असतील. त्यांच्या वाचून आपलं कोणाचं जीवन अडतं का? माझं तर कधीच अडलं नव्हतं. मी याच्या आधी कधी कलेक्टर कसा असतो ते पण पाहिला नव्हता. मी स्वतः सिलेक्ट झाल्यावर नाशिकच्या कलेक्टरनं जेव्हा सत्कार केला तेव्हा मला समजलं की कलेक्टर हा पण आपल्यासारखा एक असतो. पण माणूस कलेक्टर झाला म्हणजे खरोखर एक चांगला माणूस झाला का? तर माणूस काही होऊ शकतो, पण एक चांगला माणूस होऊ शकत नाही. तर ते चांगला माणूस व्हायचा आधी प्रयत्न करायला पाहिजे. राहिला प्रश्न, आता 10वीला आहे तुम्ही, मी प्रत्येकाला सांगणार नाही की UPSC करा, पण ज्या क्षेत्रात तुम्ही काही कराल त्यात एवढं परफेक्ट करा की आपल्यासारखं कोणीच नसेल. म्हणजे त्यात एवढं परफेक्शन पाहिजे की मी जे करेल ते परफेक्टच असेल. आणि टार्गेट ठेवतानाच एवढं मोठं ठेवा ना की वाघाच्या शिकारीचं टार्गेट ठेवा, तेव्हा कुठंतरी आपल्याला लांडगा वगैरे सापडेल. जर आपण सशाचंच टार्गेट ठेवलं तर आपल्याला उंदीर बिंदीर घेऊन रिटर्न यायला लागेल. आणि समोर चांगलं वागताना पण एवढ्या मोठा माणसाचा आदर्श ठेवा की तेवढं चांगलं आपल्याला कधीच वागता येणार नाही मरेपर्यंत. मी स्वतः भारताचे माजी राष्ट्रपती APJ अब्दुल कलाम यांचा आदर्श ठेवला होता. मला माहीत होतं आपण काही झालो तरी तेवढं मोठं आणि तेवढं चांगलं आपल्याला कधीच वागता येणार नाही. कधीच नाही म्हणजे कधीच नाही. बऱ्याचदा आता 10वी 11वी पूर्ण झाले का कुठंतरी कोपऱ्यावर उभे असतात टपरीवर, पावरे एक हिरा दे, आणि एकदम राजेशाही ताटात तोंडात टाकतात, कुठंतरी पिचकाऱ्या मारतात, एवढे केस बिस वाढलेले असतात. यातनं खूप सारा एन्जॉय मिळतो व कदाचित त्यांना मिळत असावा. मी स्वतः तर काय कधी तसा ट्राय केलेला नाही. पण माणसाच्या जीवनाचे 2 भाग असतात, 25 ते 20 वर्षापर्यंतचं आयुष्य आणि त्यापुढचं आयुष्य. या पहिल्या टप्प्यात जे माणसं चांगले वागतात किंवा जे माणसं परिश्रम करतात ते पुढील काळामध्ये एक चांगला माणूस म्हणून विकसित होतात. आणि या पहिल्या टप्प्यामध्ये जे कुठेतरी टपरीवर उभं राहून हिरा खातात आणि पिचकाऱ्या मारतात ते माणसं मग 37-38 वर्षी एखाद्या टपरीसमोर उभे असतात आणि सांग ना मला कटिंग सांग ना जरा, असं कोणाला तरी म्हणत असतात. त्यामुळे तुम्ही सर्व तरुण आहे, तर तुम्हाला यातलं काय व्हायचं आहे, कुठेतरी टपरीवर उभं राहायचं आहे की जीवनात एक यशस्वी माणूस व्हायचं आहे, हे तुम्ही आत्ता स्वतः ठरवून घ्या. आणि कदाचित काही लोकांना वाटेल की बाबा मी एकदा सुरुवात करील, ठीक आहे भाऊ तुझं लय वाईट परिस्थिती होता, तू होऊन गेला, माझ्यावर हे प्रॉब्लेम आहे, मला वडील नाही आहे, 2 बहिणींच्या लग्नाची जबाबदारी आहे, असं आहे. तर मी सरळ सांगेल या सगळ्या पळवाटा असतात. म्हणजे नाचता येईना अंगण वाकडे हा जो प्रकार आहे तो प्रकार आहे हा. म्हणजे आर्थिक दुर्बलता आणि या सगळ्या गोष्टींचा काहीच संबंध नाही. फक्त आपली स्वतःची जर तीव्र इच्छाशक्ती असेल तर कोणतीही गोष्ट शक्य आहे. आता तीव्र इच्छाशक्ती म्हणजे मी बऱ्याच ठिकाणी एक उदाहरण सांगतो, कारण बरेच मोठे मोठे वक्ते 7वी 8वीच्या पोरांचा छळ करतात. त्यांना कायम सांगत असतात जबरदस्त कष्ट, प्रचंड मेहनत, तीव्र इच्छाशक्ती, यातनं यश मिळवा. मग पोरांना प्रश्न मिळतो हे शब्द बोलून तर गेला पण हे मिळतं कुठं? मार्केटमध्ये मिळतं काय सगळ्या तीव्र इच्छाशक्ती वगैरे? तर हे कुठंच मिळत नाही. आपल्या दैनंदिन जीवनातल्याच या गोष्टी असतात. मलाही स्वतःला पहिल्यांदाच वाटायचं की तीव्र इच्छाशक्ती, प्रचंड मेहनत कुठं असेल हे. पण मी 10वीपर्यंत जनरली कायम जनावरांमागं जायचो. तेव्हा बोरीच्या आणि बाबीच्या झाडावर चढण्याचा मला मोठा शौक होता आणि त्याच्यावर बरेच मुंगळे असतात. त्यातला तो मुंगळा जर एकदा चावला तर तो एवढा डेंजर चावतो ना की तो जर ओढायचा प्रयत्न केला त्याचा मागचा पाठ तुटून येतो पण पुढचा पाठ तुटत नाही. तो पुढचा पाठ तुटतो कधी माहिती आहे का? जेव्हा आपल्या हाताचं रक्त निघेल किंवा कातडं निघेल तेव्हा तुटतो. त्याला तीव्र इच्छाशक्ती म्हणतात. म्हणजे तुम्ही जीवनात काहीही करायला सुरुवात केली तर एवढ्या तीव्र इच्छाशक्तीनं जर केलं तर मला वाटत नाही की तुम्हाला कोणाला अपयश येईल म्हणून. आपल्या तिकडं दुसरा एक ट्रेंड असतो, कुठेतरी थोडंसं नापास झालं तर लगेच रडत बसायचं, काहीतरी कुठेतरी ब्लेड घेऊन हातावर मार. म्हणजे असे प्रकार होत असतात बऱ्याचदा. आपण वाचत असतो की 15 विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्या, 4 विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्या. यांना फक्त कारणं लागत असतात. कारण मी स्वतः एवढ्या वेळेस नापास झालो आहे की मला 7-8-10 वेळेस मारायला लागलो असतं तरी देव म्हणला तर अजून 2 बॅकलॉग राहिले बरं का तुझे मारायचे. तरी पण मी एवढ्या वेळेस नापास होऊन एकदाही मेलो नाही आणि त्याच्याचमुळं आज जिवंत तुमच्यासमोर उभा आहे. म्हणजे एकदा नापास झालं किंवा इकडं कमी मार्क पडले तर याचा पुढच्या करिअरवर काय परिणाम होईल मला नाही वाटत की याचा काही परिणाम होतो असं. बऱ्याच पालकांचा हट्ट असतो MBBS करील, इंजिनिअरिंगच करील तरच ते करील. आर्ट्समधले पोरं का मूर्ख असतात का? तसं काही वाटत नाही मला. मी स्वतः आर्ट्समधून आलो आहे. BR UPमधले बरेच पोरं आर्ट्समधनं पास होतात. या सगळ्यात अवघड परीक्षा पास होतात. याचं कारण एकच आहे की तुम्ही जिथे जाल तिथं जर
एकदम डेंजर परिस्थितीमध्ये तीव्र जर मेहनत घेतली तर काहीच शक्य नाही. मी जेव्हा अभ्यासाला सुरुवात केली तेव्हा मला चष्मा नव्हता. आता माझा चष्म्याचा नंबर 4 आहे. कदाचित म्हणशाल तुम्ही एकदाचं आडनावासारखं आंधळेच झालं वय. आंधळे दुसऱ्याही कारणानं लोक होतात. बरेच लोक टी व्ही पाहून होतात, काहींना दुसरे कारणं असतात. पण जर एवढ्या मोठ्या पदावर जाऊन जर आपण आंधळ व्हायला असेल, थोडाफार नंबर लागणार असेल तर काही फरक पडतोय का? मला तर वाटत नाही काही फरक पडतोय असं. कदाचित माझं भाषण ऐकल्यानंतर काहींचे पालक असतील तर ते पोरांना सांगतील बाबा तू येस घर. पण काहींचे पालक नसतील. पोरगा जर घरी जाऊन म्हटला की आई तो एक पोरगा आलता तो लय वेळेस नापास झाला होता आणि मी पण आता कलेक्टर होणार आहे. आई म्हणाल बा तुझ्या डोक्यात फरक पडलाय का? आपल्याला काय तसलं जमणार आहे का? तुला माहिती ना 12वी नंतर तुला पोलीस भरतीला उभं राहायचं आहे ते. आणि कदाचित तिचं तुम्ही ना ऐकता जर सुरुवात केली तर पहिल्यांदा 1-2 वर्ष तुम्हाला काही लोक सपोर्ट करतील आणि नंतर काही तुमच्या नावानं बोंबा मारायला लागतील. बोंबा म्हणजे एवढ्या बोंबा मारतील का ते नंतर म्हणतील वेडं झालं, केस कामातून गेली. पण जर आपण जगाचा इतिहास मागं वळून पाहिला, कोणताही मोठा माणूस बघा, छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली ते पहा, शाहू महाराज पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पहा, महात्मा ज्योतिबा फुले पहा, हे सगळे माणसं एकेकाळी वेडीच होती. ही एवढी वेडी होती की यांच्या तोंडात लोकांनी शेण घालायला पण कमी केलं नाही. माझं नशीब समजतो की मी माझ्या तोंडात लोकांनी शेण नाही घातलं. म्हणजे माझ्यापेक्षा जास्त शास्त्रवास भोगलेली आहे माणसं आहे. आणि आज 400 वर्षानंतर परिस्थिती अशी आहे की आपण ह्या सर्व लोकांची जयंती पुण्यतिथी साजरी करतो, वेड्या लोकांची. याचा अर्थ काय माहिती आहे का? वेडी लोक इतिहास घडवतात आणि नंतर ती शहाणी माणसं वाचतात. म्हणजे जर असा वेडेपणा करून तुमच्या कोणाच्याही हातून जर इतिहास घडणार असेल तर मी तुम्हाला आत्ताच वेडं होण्यासाठी शुभेच्छा देतो. कारण मी स्वतः येतो वेडाच आहे. आणि वेडं व्हायचं काय जास्त दिवस गरजच नाही आहे. 3-4 वर्ष वेडे व्हा, नंतर लोक तुम्हाला एवढं शहाणं कराल की तुम्हाला स्वतःलाच विश्वास बसायचा नाही की खरोखर आपण एवढे हुशार आहे का बुवा. कारण मला पास झाल्यानंतर कितीतरी दिवस विश्वास बसत नव्हता की आपण खरोखर पास झालो आहे. कारण याचं कारण एकच होतं की आधी एवढ्या वेळेस नापास झालो होतो का ते पास झाल्याचा आनंदच लवकर समजत नव्हता पास झालो असं. बऱ्याचदा पोरगा साला पोलीस कॉन्स्टेबल किंवा फौजदार जरी झाला तरी तो अशी एकदम छाती काढून चालतो, मी कोणाला का घाबरू, मी तर आता स्वतःच PS आहे, मी हेच करील, मी तेच करील. तर तुम्ही परीक्षा पास झाल्यानंतर तुमच्या पुढे खरं आव्हान असतं असं मला वाटतं. कारण परीक्षा पास होईपर्यंत फक्त ती एक प्रोसिजर आहे. कारण माझ्या एवढा एकदम सामान्य ॲव्हरेज माणूस जर होऊ शकतो तर तुमच्यातले सगळे मुलं होऊ शकतात. म्हणजे ही एक चौकट आहे अशी काहीतरी. यातनं उडी मारून त्या साईडला जा आणि कलेक्टर व्हा. पण यातनं त्या साईडला गेल्यानंतर खरोखर चांगला माणूस झाला का तो? अजिबात नाही. यातनं त्या साईडला गेल्यानंतरच खरं आव्हान आहे पुढे. आणि ते आव्हान म्हणजे कसलं आहे माहिती आहे का? जमिनीवर पाय ठेवण्याचं आव्हान आहे. जनरली पास झाल्यानंतर माणसांच्या जमिनीवर पाय राहतच नाही. पोराचेही राहत नाही आणि पोराच्या आईवडिलांची सुद्धा राहत नाही. माझ्यासुद्धा घरच्यांचे थोडेसे वर उचलायला लागले होते, पण त्यांना म्हटलं ते जमिनीत ठेवा, कारण माझे स्वतःचेच पार गुडघ्यापर्यंत जमिनीत आहे म्हटलं. म्हणजे जर एवढे जमिनीत पाय राहिले आपले तर मग आपण चांगला माणूस झालो असा त्याचा अर्थ आहे. आणि मी स्वतःसुद्धा बऱ्याचदा उठल्यानंतर देवाला प्रार्थना करत असतो, ईश्वरा मला हे पाय असेच जमिनीवर ठेवण्याची सद्बुद्धी दे. कारण काय सांगता येतं कधीतरी डोक्यात हवा जायची माझी रेंज जाऊन मी वरती जायचो. कारण माणूस आहे तो, बिघडायला काहीच वेळ लागत नाही. म्हणजे असं पास झाल्यानंतर किंवा पास होणं किंवा मार्क्स पाडणं या गोष्टी एकदम क्षुल्लक आहे. तुम्ही सगळे कोणत्या तरी क्षेत्रात जाल, कुठेही जाल, तिथं त्यातली सर्वोच्च जी गोष्ट असाल ती तुम्ही कराल. आता यात बऱ्याचदा तुम्हाला कोणाला तरी असं वाटेल की या सगळ्या गोष्टी करायला दिल्लीला जायला लागतं का रे? मी स्वतः दिल्लीत फक्त UPSCचा इंटरव्ह्यू द्यायला गेलो आहे, त्याच्याशिवाय कधीच दिल्लीला गेलेलो नाही. पण याचा अर्थ असा नाही आहे की मी स्वतःच माझं मडं काहीतरी उचलून करत बसल. तरी मी स्वतः मला एवढा उशीर लागायचं कारण एकच आहे, मी सर्व गोष्ट ट्रायल अँड एरर बेसिसवर करायचो. प्रत्येक वेळेस या साईडनं नाही गेलो तर त्या साईडनं जाऊन पाय जाता येते का, नाहीतर मधून जाऊन पाय घुसता येते का. त्याच्यामुळे मला एवढे 7-8 वर्ष लागली. आणि तुम्ही खरंच सर्व नशीबवान आहे की तुम्हाला, म्हणजे मी आता जळगाव जिल्ह्यामध्ये गेल्या 11 तारखेपासून जवळपास 20-25 कॉलेजेसवर फिरलो आहे. प्रत्येक कॉलेजमधल्या प्राध्यापकापर्यंत दीपस्तंभ आल्यापासून आमच्या तिकडे जरा जागृती झाली बरं का, असा तुमच्या कॉलेजमधले प्राध्यापक सांगतात. म्हणजे